सदा हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। या कुंदेन्दु तुषार हार धवला या शुभ्रवस्रावृता या वीणावरदंड मंडितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवहि सदा वंदिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापः। दयांचे के लिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण। ते चिवंदु श्री चरण श्री गुरुंचे दयांचे नियाठवे। शब्द सृष्टि अंगवे सारस्वत आघवे जिवेशिये। वक्तृत्व गोडपणे अमृताते पारुखे म्हणे। रस होती ओळंगणे अक्षराशी भावाचे अवतरण। अवतरविति निज खोण हातातडे संपूर्ण तत्वबोध। श्री गुरुंचे पाय जय हृदय गिवसो निठाय। तई एवढे भाग्य होय उन्मेषाशी ते नमस्कारो नियात। क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत। क्षेत्र क्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम। क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत। क्षेत्र क्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम। भगवान संत सम्राट ज्ञानोबारायांच्या असीम अनुकंपेने आपण श्रीमद भगवद्गीतेचा 13व्या अध्यायावरील माऊलींनी केलेलं जे मराठी मायबोलीमधील निरूपण त्याच्या आधाराने आपण मी कोण आहे हू एम आय माझं वास्तव स्वरूप काय आहे मी देह आहे की मन आहे की बुद्धी आहे या ठिकाणी हे मी देहाहून भिन्न आहे देहाहून भिन्न असणारा मी हा आत्मरूप असणारा मी हा ब्रह्मरूप आहे मी सच्चिदानंद स्वरूप आहे देहाचा आणि माझा कोणत्याही प्रकारे संबंध नाही अशा प्रकारचं जे वेदांत शास्त्राचं निरूपण ते निरूपण समजावून घेण्याचा आपण माऊलींच्या शब्दाच्या माध्यमातून यथाशक्ती प्रयत्न करीत आहोत हे आपल्या जीवनातलं परमभाग्य आहे। पवित्र सलीला इंद्रायणीचं तटाक आहे। साक्षात संजीवन समाधीस्थ माऊलींच्या चरणकमलाजवळ बसून माऊलींच्या संस्थानाने आयोजित केलेलं हे त्रयोदशाध्यायाचं निरूपणाची सेवा आपण यथाशक्ती करण्याचा प्रयत्न करत आहोत। वास्तविक ह्या अध्यायाचं शेवटी माऊली सांगतात की हे जे निरूपण आहे हे निरूपण केवळ शांत रसाने भरलेलं आहे। याच्यामध्ये बिभत्स रस भयानक करुण रौद्र इत्यादी रस जरी पाहुणचाराला कुठं दिसले तरीसुद्धा हास्यादी रस हा ह्या अध्यायाचा विषय नाही। याच्यामध्ये शांतिकथा नुसधीची शांतिकथा आणि जेल किर वाक्पथा जे शृंगाराच्या माथा पाय ठेवीती या ठिकाणी असं सांगतात माऊली काही शांतिकथा आहे। शांती शब्दाचा अर्थ आहे शम तनोती इति शांती ही जी आपल्या जीवनात शम म्हणजे मंगल किंवा सुख किंवा आनंद यांचा तनोती विस्तार करते तनु विस्तारे त्याचा विस्तार करणारी अशा प्रकारची ही कथा आहे। कथा शब्दाचं निरूपण श्री मत अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज सांगतात याचं कथा यथा तथा याचा अर्थ असा आहे तथा म्हणजे तेन प्रकारेनं त्या प्रकाराने कथा म्हणजे केन प्रकाराने केन प्रकारेनं कोणत्या प्रकाराने याचा अर्थ आपण आपल्या आत्मस्वरूपात जात असताना ह्या बाह्य असणारा संपूर्ण प्रपंच देहादी प्रपंच याचा सर्वांचा निराश करून स्थूल शरीराचा निराश करून त्याच्यामध्ये निवास करणारं
जे 17 तत्वांचं असणारं सूक्ष्म शरीर, त्या सूक्ष्म शरीर किंवा त्याला लिंग शरीर किंवा वासनात्मक देह असं म्हणतात, त्या किंवा अतिवाहिक शरीर असं त्याला म्हणतात, त्या सूक्ष्म शरीराचा स्थूल शरीराचा आणि ह्या दोघांना कारण असणारं जे अज्ञान आहे ज्याला कारण शरीर असं म्हणतात, या तिन्ही शरीरांचा निराश करून आपण या शब्दांच्या आधाराने ह्या तिन्ही शरीरांना मागं टाकून ह्या शरीरांचं असणारं अधिष्ठान आत्मा, त्या आत्म्याचं ब्रह्मरूपाने ज्ञान करून आपल्या जीवनामध्ये कृतार्थता संपादन करावी, असं जे मुमुक्षूच्या ठिकाणी तीव्र इच्छा असते थोडक्यात, हे ज्ञान कशासाठी संपादन करायचं, तर ह्याच्यामुळं जीवनमुक्त अवस्था प्राप्त होती. याची देही याची डोळा भोगू मुक्तीचा सोहळा. आपण केलेलं जे कर्म आहे ते कर्म आपल्याला मरणोत्तर फल देतं. फारच जर उत्कट अशा प्रकारचं पुण्य किंवा पाप असेल तर ते या जन्मात फल देतं. आपण केलेली उपासना ही सुद्धा आपल्याला विदेह कैवल्यापर्यंत नेणारी असली तरी ती मरणोत्तर आहे उपासनेच्या मार्गाने. या ठिकाणी हे तत्त्वज्ञान मात्र असं आहे की याच देहामध्ये आत्ता, इथं आणि आपल्यालाच आणि प्रत्यक्ष अशा प्रकारची येणारी ही अध्यात्माची अनुभूती आहे. आणि ही अनुभूती ज्याला आली त्या पुरुषाला जन्ममरण परत येत नाही. बीज भाजूनी केली लाही आम्हा जन्ममरण नाही. या ठिकाणी जरी त्याचा देह ज्ञान झालं, म्हणजे हे ज्ञान झाल्यावर जर त्याचा देह पडायला लागला तर या ठिकाणी ज्ञान हा एक रोग होईल. तत्त्वज्ञान हा कोणी थंडी तापाने गेलं, कोणी करुणाने गेलं आणि कोणी मनुष्य ज्ञान झालं आणि त्याचा देह पडला असं होत नाही. ज्ञानीपुरुषाला देखील हे जोपर्यंत प्रारब्ध आहे ह्या आत्मा आणि अंतकरण यांचा आध्यासिक तादात्म्य संबंध आहे तोपर्यंत त्याचं जीवन राहतं आणि प्रारब्ध कर्म भोगून तो संपवतो आणि मग मात्र त्याला परत जन्म येत नाही आणि तो विदेह कैवल्याला प्राप्त होतो. अशा प्रकारचं शास्त्रकारांचं किंवा वेदांत सिद्धांत अशा प्रकारचा सांगितलेला आहे. तेव्हा आपल्याला या ठिकाणी ही शांती कथा सांगणार आहेत, म्हणजे ह्या शांत जे नऊ रस आहेत त्याच्यातला शांत नवमो रस हा असंही म्हणतात. वास्तविक आहे की साहित्यशास्त्रामध्ये शृंगार रस ज्याचा स्थायी भाव रती सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये स्त्री पुरुषांच्या रती सुखाला सर्वात अधिक प्राधान्य देऊन त्या ठिकाणी त्या आनंद प्रधान आहे असं मानलेलं आहे. पण ज्याला खरी त्यांनी सांगितलं, माऊली सांगतात, जो अमृता ते ठी ठेवी तो कांजी कि तो कांजी जैसा कांजी न सेवी स्वसुखानुभवी न भोगी वृद्धी. हे कोणतंही शृंगार रसाचं असणारं वैभव हे भोगायला तयार मन होत नाही. ज्याला ही शांतिकथा, ज्याला ह्या आनंदाचा मूलभूत स्रोत आपणच आहो असं कळलं आणि ते अद्वैत आत्मस्वरूपातच खरा आनंद आहे असं ज्याला अशी ज्याला अनुभूती आली, त्या पुरुषाला ह्या द्वैतात्मक असणारं कल्पित असं कल्पनेने केलं मानलेलं सुख ह्या मानलेल्या सुखामध्ये तो कधीच प्रवृत्त होत नाही. त्यांनी सांगितलं की वाळवंटामध्ये चोंची खुपणण्यासाठी तो सांगे कुमुद दळाचे नि ताटे जो जेविला चंद्रकिरणे चोखटे तो चकोरो काय वाळवंटे चुंबित आहती. ज्याप्रमाणे वाळवंटामध्ये तो चकोर पक्षी कधी आपली चोच खुपसणार नाही, कारण का तो त्या कमळाच्या ताटव्यामध्ये असणाऱ्या गंधाचं त्यांनी रसास्वाद केलेला आहे. त्याप्रमाणे ज्या पुरुषाला, ज्या भाग्यवान पुरुषाला आपल्या जीवनामध्ये श्रीगुरु प्राप्त होतील आणि वेदांत तत्त्वज्ञानाचा उपदेश करतील, ज्याचं ईश्वर कृपा ज्याला प्राप्त होईल, ज्याचं अंतकरण शुद्ध होईल, ज्याचं शास्त्राचा समन्वय ज्याच्या बुद्धीवर गुरूंच्या द्वारा आरूढ होईल, त्या ठिकाणी त्याची बुद्धी पवित्र होईल आणि आपलं अंतकरण ज्यावेळेला ह्या बोधाला ग्रहण करील त्यावेळेला ते अंतकरण केवळ ब्रह्मरूपता अवशिष्ट ठेवील आणि त्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थाने आनंदाचे डोहे, आनंद तरंग, आनंदाचे अंग, आनंदाची काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही किंवा पुढे चाली तेही आवडीने. त्या मनुष्याला आत्मानंद ज्याला प्राप्त झाला त्याला इतर ह्या विषयामध्ये कोणत्याही प्रकारचा रस वाटत नाही आणि त्याच्यामध्ये जी सुखाची अभिव्यक्ती होते तिचं वर्णन ज्ञानोबारायांच्या भाषेत हे अनुभवाची जोगे नोहे बोला तैसे आत्मसुख विपाहिले
जयाशी आपण पा फावले तया विषय सहज सांडवले सांगू काही। या ठिकाणी त्या पुरुषाच्या ठिकाणी विषय सहजच त्याला सोडून जातात। अशा प्रकारचं या अध्यायाचं जर मार्मिक रहस्य आपल्या बुद्धीवर आरूढ झालं आणि तशा प्रकारच्या आपल्या बुद्धीचा निश्चय झाला, तशा प्रकारची आत्मसाक्षात्काराची अनुभूती आपल्याला आली, तर आपल्याला ही स्थिती प्राप्त होणार आहे, त्याला म्हणतात जीवनमुक्ती। ही ज्या जीवनमुक्तीमध्ये तो जिवंत आहे परंतु मुक्त आहे, या ठिकाणी सर्व व्यवहार करतो, त्या जसा सामान्य लोकांचा व्यवहार आहे, सर्व व्यवहार करत असताना देखील त्याचं अंतकरण वृत्ती आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी चिरस्थिर झालेली असते। आणि ही अनुभूती कोणत्या विचाराच्या द्वारा येईल, त्या विचाराची दिशा काय आहे, हे या ठिकाणी ज्ञानोबा राय तुम्हाला आम्हाला ह्या ज्ञानेश्वरीच्या त्रयोदश अध्यायामध्ये सांगत आहेत। आत्तापर्यंत आपण गुरुवंदना किंवा मंगलाचरण या मंगलाचरणाच्या 6व्या आणि भगवान परमात्मा अर्जुनाला पहिल्या श्लोकामध्ये सांगतात इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रम इत्याभिधीयते एतद्यो व्यतीतम प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विदाह, आणि त्याखाली असणारी जी ओवी आहे तरी पार्था परिशिजे देह हे क्षेत्र म्हणजे जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञ येथे। आपण या ओवीचा आणि श्लोकाचं साधारणपणे चिंतन केलं, याचं विशेष गंभीर चिंतन जे आहे ते पुढं स्वतः परमात्मा किंवा भगवान माऊली सांगणार आहेत। तर या ठिकाणी एक सुतोवाच म्हणून असं सांगितलं की या अध्यायाचा विषय असा येणार आहे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचा विचार आहे, प्रकृती आणि पुरुषाचा विचार आहे। परंतु क्षेत्र क्षेत्रज्ञाचा क्षेत्र हा शब्द आपल्या कानावर पडल्याबरोबर क्षेत्र म्हणजे काय असं आपल्याला जिज्ञासा निर्माण होते, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, त्याचा कमीत कमी त्या शब्दाचा अर्थ आपल्या लक्षात यावा म्हणून या ठिकाणी माऊलींनी सूत्ररूपाने सांगितलं। सूत्र कशाला म्हणतात, अगदी थोडक्यात विषय सांगणं, की स्व अल्पाक्षरम असंदिग्धम सारवत विश्वतोमुखम सु अस्तोभम अनवद्यंच सूत्रम सूत्रविदो विदुहू। या ठिकाणी ह्या हा श्लोक किंवा ही ओवी म्हणजे ह्या अध्यायाचं सूत्र आहे, संपूर्ण अध्याय सूत्ररूपाने याच्यामध्ये सांगितलेलं आहे। त्या सूत्रामध्ये काय सूत्राचं वैशिष्ट्य असतं की फार अल्पाक्षरामध्ये सांगितलं जातं, परंतु असंदिग्धम निसंशय रीतीनं आपल्या आपल्याला ते सांगितलं जातं। आणि सारवत सर्व अध्यायाचं सार किंवा सर्व प्रकरणाचं सार त्याच्यामध्ये सामावलेलं असतं, नंतर त्याच्यामध्ये कोणताही दोष आढळत नाही, निर्दोषम विश्वतोमुखम। आणि एकच शब्द असला, इथं देह शब्द असला किंवा शरीर शब्द असला तरी त्याच्या अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या अर्थ निष्पन्न होत असतात। आणि अनवद्यंच आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अस्तोभम अनवद्यम अस्तोभमच त्याच्यामध्ये कोणताही पाल्हाळ नसतो, निर्दुष्टता असते, त्याला सूत्र असं म्हणतात, असा हा श्लोक गेला। काल आपण त्याचं साधारणपणे चिंतन केलं की या ठिकाणी क्षेत्र शब्दाचा अर्थ आहे शेत, शेतामध्ये शेतकरी जसा पीक पिकवतो त्याचप्रमाणे आपण जे सत्कर्म किंवा असत्कर्म करतो, विहित कर्म किंवा निषिद्ध कर्म जीव जो करतो तो जीव हा शेतकरी आहे। आणि त्या शेतकऱ्याला त्याचं फल म्हणून पापाचं फल दुःख आणि पुण्याचं फल सुख हे फलं त्याला भोगावी लागतात अशा प्रकाराने। आणि हे कुठं होतं तर ह्या शरीराच्या ठिकाणीच होतं, जो शरीराभिमानी जीव आहे तो कर्म करतो आणि जो ज्या कर्माचा कर्ता मानतो त्या कर्माचा अभिमान धारण करतो, देहाचा अभिमान धारण करतो, देहाकडून होणारी कर्म ही मी करतो असं मानतो, त्या कर्माचं मला अमुक एक फल मिळावं असं मानतो, तेव्हा ह्या ईश्वरी सृष्टीमध्ये आपल्या वैदिक संस्कृतीप्रमाणे जो ज्या कर्माचा कर्ता होतो तो अपरिहार्यपणे त्या कर्माच्या फलाचा भोगता होतो। म्हणून जीव अशा प्रकाराने नित्य सुखदुःखाचा भोग भोगण्यासाठीच त्याला पुन्हा शरीराला यावं लागतं। कुर्वते कर्म भोगाय कर्म कर्तुंच भुंजते, आपल्याला भोगासाठी जे कर्म करतो त्याच्या संस्कारांनी पुन्हा त्या केलेल्या कर्माचं फल भोगण्यासाठी त्याला पुन्हा शरीराला यावं लागतं, अशा प्रकारची स्थिती आहे। आणि ही जन्ममरण परंपरा किंवा हे जन्ममृत्यूचं चक्र ह्या अनादिकालापासून असंच चालत आलेलं आहे, हे प्रवाहरूपाने अनादिकालापासून ही जन्ममरण परंपरा जीवाच्या पाठीमागं लागली। आता ही जन्ममरण परंपरा खंडित का करायची, तर जन्म आणि मृत्यू आणि जन्म आणि मृत्यूच्या मधला असणारा काळ याचा जर विचार केला आणि जीवाने जो जीव यामध्ये कर्म करतो आणि फलं भोगतो त्यांनी विचार केला, तर त्या कर्म करणं किंवा फलं भोगणं
किंवा त्याचं जीवन यापन ह्याचं याच्याकडे जर पाहिलं तर त्या जीवनाचं नाव फक्त दुःख असं येतं. जन्म मृत्यू आणि मध्ये असणाऱ्या बाल्य तारुण्य वार्धक्य सर्व अवस्थेमध्ये सर्वम दुःखम दुःखम सर्व दुःखच त्याला अनुभवायला येतं. त्या सुखाचा विचार अत्यल्प आहे तरीसुद्धा सुख त्या विषयांचं नाही तर ते आत्म्याचं आहे असा आपण थोडासा विचार केला तर ह्यामध्ये ह्या अध्यायाचा विषय असा सांगतात की तद्विदाह म्हणजे ज्यांना क्षेत्र काय आणि क्षेत्रज्ञ काय याचं चांगल्या प्रकाराने ज्ञान झालं त्यांना जर विचारलं का क्षेत्रज्ञ आणि क्षेत्र म्हणजे काय तर ते असं सांगतात की देह हे क्षेत्र म्हणजे देहाला क्षेत्र असं म्हणतात म्हणजे देह उपचय या आता काल आपण चिंतन केलं षडभाव विकाराने जे युक्त आहे पदार्थ तो हा केवळ शरीरच आहे असं नाही हे स्थूल असणारी पंचमहाभूत सूक्ष्म असणाऱ्या तन्मात्रा मन बुद्धी चित्त अहंकार महत्तत्व प्रकृतीपर्यंत हे सर्वच्या सर्व जे आहे ते सर्व दृश्य आहे आणि आत्मा त्या सर्वांचा द्रष्टा आहे. आणि द्रष्टा जो मी सांगितलं की हे जे पुस्तक आहे ह्या पुस्तकाचं मला ज्ञान आहे याचा अर्थ मी पुस्तक नाही मी पुस्तकाचा ज्ञाता आहे म्हणजे या ठिकाणी मी त्याचा पाहणारा आहे. द्रष्टा मी कधी पुस्तक होऊ शकत नाही आणि पुस्तक मी होऊ शकत नाही. पुस्तक हे माझ्यापासून नेहमी भिन्न असतं मी त्याच्यापासून वेगळा असतो. द्रष्टा हा दृश्याहून अन्य असतो भिन्न असतो आणि द्रष्टा कधी दृश्य होत नाही आणि दृश्य कधी द्रष्टा होत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. तेव्हा हे सर्व जे काय आपल्याला जाणण्याला विषय होतं ज्या जे जे आपल्याला प्रमाणाच्या द्वारा आपल्याला कळतं जाणलं जातं ते सर्व दृश्य हे काय आहे शरीर आहे. हे सर्व दृश्य हे स्वप्नाप्रमाणे मिथ्य आहे आणि स्वप्नद्रष्टा स्वप्नाला पाहणारा जसा खरा आहे आणि स्वप्न मिथ्य आहे. कारण का स्वप्न पडण्याच्या अगोदर मी आहे स्वप्न पडून गेलं तरी मी आहे आणि स्वप्नातही मी आहे. तिन्ही कालात ज्याची सत्ता आहे तो द्रष्टा आत्मा आहे तो क्षेत्रज्ञ आहे तो वेगळा आहे. आणि देह हे क्षेत्र जे जे आपल्याला विचार जे जे आपल्याला इंद्रियांच्या द्वारा किंवा इतर प्रमाणांच्या द्वारा जे गोचर होतं विषय होतं जाणलं जातं ते सर्वच्या सर्व हे शरीर आहे. हे सर्व हां जे जे काही जाणण्यामध्ये आलं आकळलं ते सर्वच्या सर्व काय आहे दृश्य आहे. ते सर्व हे शरीर आहे किंवा त्याला देह असं म्हणतात त्याला क्षेत्र असं म्हणतात. ह्या क्षेत्रामध्ये एक अशी गोष्ट आहे की या क्षेत्रामध्ये केवळ पाप पुण्य करून पाप पुण्याची फलं भोगणं हे काय किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. जरी आपण पुण्यकर्म केलं तरी स्वर्गाधिकांमध्ये जरी गेलं तरीसुद्धा तिथं दिव्य भोग अलौकिक भोग भोगायला मिळाले तरीसुद्धा ते पुण्य संपल्यानंतर तेथम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती ते एवं त्रयी धर्म मनु प्रपन्ना गतागतम काम कामा लभनते. माऊलीनं सांगितलं की तया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे येऊ लागती मागारे मृत्यूलोका. त्यांनी लिहिलं जसा वेश्या भोगी कवडावेचे मग दारही चेपू नये तेचे तसे लाजीरवाने दीक्षितांचे काय सांगो अशा प्रकारची स्थिती आहे. की त्या ठिकाणी जोपर्यंत पुण्य संपलं की इंद्रादिकांना देखील परत यावं लागतं. म्हणून ज्याच्या अंतकरणामध्ये ज्याने शास्त्र सुसंस्कृत अंतकरण आहे सत्संगतीमध्ये ज्याने आपल्या अंतकरणाची एक बैसका तयार केलेली आहे की ज्याच्यामध्ये जर आपण हे अशा प्रकारचं पाप केलं तर नरकाधिक पुण्य केलं तर त्या ठिकाणी स्वर्गाधिक आणि पाप पुण्य समान समी तैच पावी जे कर्मभूमी तैची जे का पडे विषमी तै स्वर्गगामी अथवा नरकी अशा प्रकारची स्थिती आहे. की जर पाप पुण्य समान झालं तर पुन्हा मृत्यूलोकात जन्म येतो. पण जन्म येताना प्रत्येकाला दुःख आहेच आहे मृत्यूचं दुःख आहे. म्हणजे ही उत्पत्ती आणि नाश ज्या पदार्थाचे होतात त्या पदार्थाचा जोपर्यंत आपण संबंध ठेवला तोपर्यंत आपल्याला जन्ममरण परंपरा कधीही चुकत नाही. म्हणून या ठिकाणी देह मी हे नव्हे सरे उरला वरे विठ्ठल तेव्हा हे देहाचं तादात्म्य जे आहे ते एक प्रकारचं भ्रमाने धरलेलं आहे आणि भ्रमाने धारण केलेल्या ह्या तादात्म्याचा निराश करायचा. त्यासाठी ज्या पदार्थांचा आपण तादात्म्य केलं तो देह म्हणजे काय आहे ते क्षेत्र म्हणजे काय आहे हा विचार आपल्याला कळला पाहिजे. जर आपल्याला हे क्षेत्र काय आहे हे कळलं आणि ते क्षेत्र अनित्य आहे त्याच्यामध्ये हे शरीर जे आहे ते अनित्य आहे
ते परतंत्र अशा प्रकारचे आहे, अनेक दोषाने दूषित आहे, त्याशिवाय ते मिथ्या आहे, स्वप्नाप्रमाणे भासमान पदार्थ आहे। आणि आपल्याला हे जागृतीतल्या शरीराला आपण मी म्हणतो आणि अनेक प्रकारच्या अनर्थाला सामोरे जातो, तेव्हा हे क्षेत्र म्हणजे काय आहे हे जर आपल्याला कळलं आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा काय आहे हे जर आपल्याला कळलं तर आपण आपला आत्मा मी आहे हे ज्याला कळेल, आत्मान काय आत्मानं चेत विजानियात आयम अस्मी ती पुरुषा, त्या आत्म्याला आपण जर जाणलं तर आपल्याला ह्या क्षेत्राचं कुठल्याही प्रकारचं तादात्म्य किंवा ते क्षेत्र मी आहे, हे देह मी आहे अशा प्रकारची भ्रांती राहणार नाही। मी अखंड सच्चिदानंद एकमेवा द्वितीय अशा प्रकारचा आनंद घन परमात्मा हे माझं खरं स्वरूप आहे। आणि ते स्वरूप आपल्याला या ठिकाणी ज्ञानोबाराय समजावून सांगतात की जर आपल्याला हे स्वरूप कळलं तर मग होईल काय, तर आत्मा तो आत्मा याच्या ठाई देखिजे देईचा धर्म देही आयसे देखणे ते पाही आन आहती, माऊली सांगतात की त्यावेळेस आपल्याला कळेल तर मी सच्चिदानंद रूप आत्मा आहे आणि हा देह जो आहे त्या देह जो आहे तो जन्म मरण धर्मवान असणारा देह किंवा सूक्ष्मदेहामध्ये ज्याच्यामध्ये कर्तृत्व भोक्तृत्व राहतं किंवा सुखदुःखाचा अनुभव येतो तो सूक्ष्मदेह देखील तो मला कळतो, जे ज्याला कळतं तो त्याच्याहून वेगळा असतो। तेव्हा आत्म्यामुळं हे सर्वांचं प्रकाशन होतं, परंतु आत्म्याचं प्रकाशन करण्यासाठी मन बुद्धी काही लागत नाही, तो स्वतः सिद्ध आहे आणि स्वयंप्रकाश आहे। सूर्य सगळ्या जगाच्या व्यवहाराला दाखवतो, पण सूर्याला सूर्याचं ज्ञान करून घेण्यासाठी दुसऱ्या कशाची आवश्यकता दुसऱ्या प्रकाशाची आवश्यकता नाही। तसं हे सर्व अनात्म प्रपंच जो आहे तो दृश्य प्रपंच आहे, हे क्षेत्र किंवा शरीरादी प्रपंच हे सर्वच्या सर्व परप्रकाशित आहेत, नाम आत्मप्रकाशाने प्रकाशित झालेले आहेत। त्यांना स्वतःचं ज्ञान नाही, ते जड आहेत, त्या ठिकाणी त्यांना स्वतःचं सत्ता अस्तित्व स्वतंत्र नाही, त्या असत आहेत। आणि त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सुख नाही, ते दुःखरूप आहेत। आणि ते सर्व असत जड आणि दुःखरूप असणारे पदार्थ ते अनेकत्वाने भासत असतात, म्हणजे त्यांच्या ठिकाणी द्वैतत्व आहे। म्हणजे सच्चिद आनंद आद्वयरूप परमात्मा आहे, क्षेत्रज्ञ आहे, आणि या ठिकाणी असज्जड दुःख आणि द्वैतात्मक अशा प्रकारचं असणारं हे दृश्य असणारं क्षेत्र आहे। तेव्हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचं स्वरूप कळलं आणि मी क्षेत्रज्ञ आहे, मी सच्चिदानंद रूप आहे, या ठिकाणी माझा आणि क्षेत्राचा कोणताही संबंध नाही, या ठिकाणी माझा आणि क्षेत्राचा कोणताही संबंध नसल्यामुळं क्षेत्राच्या धर्माचा आणि क्षेत्रज्ञाच्या स्वरूपाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही। त्या शास्त्रीय भाषेत त्याच्यामध्ये त्यांचा समवाय संबंध नाही, विशेषण विशेष्य भाव संबंध नाही, तादात्म्य संबंध नाही। मानायचाच झाला तर आध्यारोपाच्या भाषेमध्ये कल्पित तादात्म्य संबंध आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने संबंधच नाही। आणि हे एकदा कळलं, याचं एकदा ज्ञान झालं की त्या पुरुषाला याच्यानंतर पुन्हा कधीही देहासक्ती होत नाही आणि त्याला आपल्या आत्मस्वरूपात निमग्न झालेला पुरुष प्रारब्ध कर्म भोगून संपलं की तो विदेह कैवल्याला प्राप्त होतो, त्याचा हा शेवटचा जन्म असतो। तुकाराम महाराज म्हणतात, तत्त्वमसी विद्या ब्रह्मानंदी सांग तेच झाला अंगे तुका आता। तुकोबाराय म्हणतात, मी कोणत्या स्वरूपाला प्राप्त झालो, तर ही जे तत्त्वमशी विद्या नाम ब्रह्मविद्या आहे ती सर्वांगाने गुरुकृपेने मला प्राप्त झाली आणि त्या ब्रह्मरूपतेला मी प्राप्त झालो। आता आम्हाला पुन्हा जन्ममरण येणार नाही, या जन्ममरणाची परंपरा कायमची खुंटली, मरण माझे मरोणी गेले मज केले अमर, मी हा अमृतत्वाला नाम मोक्षाला प्राप्त झालो। ह्या क्षेत्राच्या संबंध करून केवळ दुःख भोगण्यापेक्षा ह्या क्षेत्रज्ञाला मी असं जाणून बरं, ह्याच्यामध्ये काय आहे याच्यामध्ये काही करायचे नाही, तुम्हाला कर्माची कुठल्याही प्रकारची कटकट नाही त्या ठिकाणी, आणि केवळ भावनेने हे प्राप्त होणारं नाही, तर भावनाही करायची नाही आणि क्रियाही करायची नाही, फक्त जसं आहे पदार्थ तसं जाणून घ्यायचं। वास्तविक स्वामी महाराज सांगायचे, फुलकुस करण्यासाठी थोडा कष्ट आहेत, परंतु त्याच्यापेक्षा कष्ट कमी कष्ट आहेत ह्या तत्त्वज्ञानामध्ये। पण फक्त याच्यामध्ये एकच आहे की अधिकारी असला पाहिजे, अधिकारी नसेल तर पाताळीचे निधान दावील किरा अंजन परी तेथ व्हावे लोचन पायाळाचे, तैसे मोक्ष देईल ज्ञान येथ किरण आहे आण परी तेची थारे आयुषे मन शुद्ध व्हावे। या ठिकाणी पाताळामध्ये
असणारे निदान किंवा खजिना भांडार ते प्राप्त होईल कोणाला होईल तर ते पाताळीचे निदान दावील कीरा अंजन जर डोळ्यात अंजन घातलं म्हणजे कोणतं अंजन हे ज्ञानांजन एक वेळा डोळा घालिता कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता आढळ तिमिर दुःख गेले पिडले भ्रांतीचे पडळ श्रीगुरु निवृत्ती राये मार्ग दाविला सोज्वळ बाप रखमादेवरु विठ्ठलू दिनाचा दयाळ अशा प्रकारची स्थिती आहे। म्हणून या ठिकाणी हे ज्ञानरूपी अंजन या ठिकाणी ज्ञानांजन आपल्या साक्षात ज्ञानस्वरूप असणारे ज्ञानोबा राय आपल्या डोळ्यामध्ये आपल्या हृदयामध्ये हे अंजन घालतात ज्ञानांजन आणि त्याच्यामुळे होईल काय तर आपल्याला ह्या संसारातून मुक्तता प्राप्त होईल। फक्त एकच गोष्ट आहे ते ज्ञानांजन घातलं तरीसुद्धा जर पायाळू मनुष्य नसेल तर त्याला धनाचं दर्शन होत नाही। सदैव आणि पायाळा वरी दिव्यांजन लिहिले आहे डोळा मग देखे देशी आवलीळा पाताळ धने पाताळातलं धन कधी दिसेल तर पायाळू असावा आणि मग त्याला या ठिकाणी दिव्यांजन घातलं तर त्या ठिकाणी त्याला निश्चित ह्या पृथ्वीमध्ये कुठं धनाचा ठेवा आहे हा दिसेल। त्याप्रमाणे ज्ञानोबा राय आपल्या डोळ्यामध्ये हे ज्ञानांजन घालण्यासाठी सिद्ध झालेले आहेत। फक्त आपले डोळे तेवढे पायाळू आपण पाहिजे त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या अंतकरणात आपण चिंतन करत आहोत की ज्याप्रमाणे सांगितलं 12व्या अध्यायामध्ये अद्वेष्टा सर्वभूतानाम अशा प्रकारची लक्षणं किंवा पुढं सांगणारे अमानित्वम अदंबित्वम अशी ज्ञानाची साधनं करण्याची आपली अशी ज्ञानाची साधनं जर आपल्या अंतकरणामध्ये आपल्या अंतकरणाला शुद्ध करणारी आपल्याकडून जर त्याचं अनुष्ठान घडलं असेल तर आपल्याला हे ज्ञान सहजच अंतकरणामध्ये ठसतं। आता इतर तुम्ही म्हणाल मग बाकीचं व्हायला जातं का ह्या परमार्थामध्ये संसारामधला काहीच गोष्ट उपयोगाला येत नाही आणि परमार्थामध्ये काहीच व्हायला जात नाही। परंतु जरी आपण या ठिकाणी हे श्रवण केलं तर ह्याच्यापासून अदृष्ट निर्माण होईल संस्कार होईल परंतु ज्याचं महान फल आहे की ज्याच्यामध्ये ही स्वरूपस्थिती आपल्याला प्राप्त होते आणि ती स्वरूपस्थिती जर प्राप्त झाली नाही तर आपण काय लोक तपश्चर्या करतात दानधर्म करतात आणि त्याच्यापासून अदृष्ट फल मिळवतात तसंच फल मिळवल्यासारखं होईल। म्हणून यासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न करून जी जी काही आपल्या अंतकरणाची त्रुटी आहे ती त्रुटी काढून काम क्रोध लोभ मद मत्सर यांचा त्याग करून आपल्या अंतकरणाची शुद्धी आणि स्थिरता सत्संगतीमध्ये केली असताना या हे श्रवण जर आपल्याला झालं तर आपल्याला माऊली ह्या आत्मबोधावर आरूढ करू इच्छितात आणि त्या रीतीनं आपलं चिंतन चालू आहे की दे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ। तर क्षेत्र म्हटलं की या ठिकाणी हे यावत म्हणजे अगदी अमिबापासून ब्रह्मदेवापर्यंत असणारा सर्व प्रपंच या ठिकाणी स्थूल सूक्ष्म आणि या दोघांचं कारण असणारं अज्ञान हे सर्व त्या सर्व क्षेत्रच आहे। कारण अज्ञानापासूनच हे संपूर्ण जगत उत्पन्न झालेलं आहे आणि त्या आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे झालेलं आहे। जर आपल्याला आत्मस्वरूपाचं अज्ञान झालं की त्या ठिकाणी ह्या आपलं आत्मस्वरूपाचं ज्ञान झालं की अज्ञानाची निवृत्ती होणार। म्हणजे आपल्याला ज्या वस्तूचं अज्ञान आहे तर ज्या वस्तूच्या अज्ञानाने जे भासतं ते त्या वस्तूच्या ज्ञानाने निवृत्त होतं असा सिद्धांत आहे। आपण व्यवहारातही पहा आपल्याला सर्प का भासला तर दूरी कळली नाही म्हणून सर्प भासला रज्जूच्या अज्ञानाने सर्प भासला मग रज्जूच्या अज्ञानाने सर्प भासला आणि तो मनुष्य घाबरला पळू लागला पडला गुडघे फुटले नाक फुटलं लोकांनी विचारलं काय झालं तो म्हणतो तिथं मोठा सर्प आहे काळा कभिन्न अशा प्रकारचा सर्प त्या ठिकाणी आहे तुम्ही ह्या रस्त्याने जाऊ नका मला फार भीती वाटली तेव्हा त्या माणसाने त्याला सांगितलं अरे घाबरू नको सर्प मांत्रिकाला बोलू मांत्रिकाला बोललं की हा सर्प जाईल। जर एखाद्या मांत्रिक बोलावला किती मंत्र त्याने उच्चार केला तरीसुद्धा तो सर्प जाईल काय जाणार नाही। एकाने सांगितलं मोठमोठे डफ आणा आणि तिथं वाद्य वाजवा म्हणजे त्याच्या आवाजाने सर्प निघून जाईल जाईल का सर्प जाणार नाही मंत्राने जाणार नाही। एकाने सांगितलं भालाबरचे आणा आणि ह्या सर्पाची निवृत्ती करा भालाबरचेने सर्प जाईल काय नाही। एक शहाणा मनुष्य आला त्याने सांगितलं तू काळजी करू नको तुझी सर्व भीती मी घालून टाकतो एका क्षणात घालून टाकतो त्यांनी काय केलं बॅटरी आणली किंवा दिवा आणला आणि ती
त्या रस्त्यावर जिथं सर्प भासला तिथं नेला, त्याला काय दिसलं? दोरी दिसली स्वच्छ प्रकाशामध्ये. जेव्हा त्याला दोरीचं ज्ञान झालं, तिकडं त्याचे गुडघे फुटले होते, त्याच्या नाकाला मार लागला होता, तरी तो हसत होता. काय मी वेडा, मी रज्जूला सर्प समजलं. म्हणजे मी ज्या वेळेला रज्जू हे त्या रज्जूला सर्प समजत होतो तेव्हाही त्या ठिकाणी सर्प नव्हता. आता रज्जूचं ज्ञान झाल्यावरही सर्प नाही, आणि जेव्हा भासला नव्हता तेव्हाही सर्प त्या ठिकाणी नव्हता. म्हणजे सर्प तिन्ही काळात नाही. मग तिन्ही काळात कोण होतं? पूर्वीसुद्धा रज्जू होती, नंतरही रज्जूच आहे, आणि मला जेव्हा भ्रम होता तर त्या भ्रमकाला देखील त्या ठिकाणी रज्जू होती. ही भीती जायला काय करावं लागलं त्याला? दोरीच्या अज्ञानाने जे भासलं होतं सर्प, तो दोरीचं ज्ञान झाल्याबरोबर निवृत्त झाला. आपला सिद्धांत आहे, जे ज्याच्या अज्ञानाने भासतं ते त्याच्या ज्ञानाने निवृत्त होतं. तसं जर आपल्याला मी कोण आहे या प्रश्नात मी सच्चिदानंद आत्मा आहे, जर त्या मनुष्याला जर मी सद्रूप आहे, माणसं का दुःख का करतात, मरणाचे भय का आहे लोकांना, तर शरीर म्हणजे मी आहे आणि शरीराचं मरण म्हणजे माझं मरण आहे असं समजतात. तर शरीराचं मरण जर आपण वेगळं राहिलो शरीरापासून, आणि जर आपण ते शरीर मरत आहे मी मरत नाही मी आत्मा आहे असं जर त्याला कळलं, तर शरीराच्या मरणाने त्याला मरणाची भय राहील का? नाही. कारण का? तर त्याला मी सद्रूप म्हणजे तिन्ही काळात अबाधित आहे, अमर आत्मा मी आहे असं जर त्याला कळलं तर शरीराच्या मरणाने तो कधीही दुःखी होणार नाही. म्हणून त्याच्या ठिकाणी मरणाची भीती जाईल. म्हणजे परमात्म्याच्या सद्रूपत्व कळलं की मरणाची भीती गेली. मनुष्याला सगळ्यात जास्त जो अगदी वेड्या माणसाला वेडा म्हणलं तर तो म्हणतो मला वेडा समजतोच का वेड्या असं तो म्हणतो. म्हणजे तू वेडा आहे मला वेडा म्हणतोस असं म्हणतो, कारण त्याला आवडत नाही. माणसाला स्वामी महाराज सांगायचे, माणसाला मरण आवडत नाही. मरण का आवडत नाही? तर तो खरा पाहिलं तर तो काय आहे, स्वतःसिद्ध आणि नित्य असणारा अमर आत्मा तो आहे. त्यामुळे कोणाला तो लहान मुलाला जर म्हटलं तू मर, तो म्हणतो तू मर. मरणं कोणालाच आवडत नाही. त्याचं कारण काय आहे? तो अमर आत्मा आहे म्हणून त्याला मरणं आवडत नाही. नंतर अज्ञानी म्हणणं कोणालाच आवडत नाही. कारण का आवडत नाही? तो ज्ञानस्वरूप आत्मा आहे, तत्त्वतः तो ज्ञानस्वरूप आत्मा आहे म्हणून त्याला ते आवडत नाही. म्हणजे प्रत्येकाची ओढ जी आहे ती ओढ कुठं आहे? प्रत्येकाची आत्म्याकडंच ओढ आहे, परंतु ती आपल्या लक्षात येत नाही, इतका त्याचा अर्थ आहे. कोणाला दुःख पाहिजे का? दुःख नको आहे, कारण दुःख आपल्या स्वरूपात नाहीच आहे. म्हणून खरं आपण स्वरूपता सच्चिद आनंद रूपच आहोत, फक्त आपल्याला कळत नाही. या ठिकाणी जसं एखाद्या ब्राह्मणाला मुसलमानाचं भूत लागावं, तसं सच्चिदानंद स्वरूप आत्म्याला या ठिकाणी मी हा देहादी प्रपंचाचा आणि माझा संबंध आहे, मी सुखी दुःखी आहे, मी कर्ता भोक्ता आहे, मी जन्म मरण धरण धर्मवान आहे, मी अज्ञानी आहे असं त्याला वाटत असतं. वास्तविक असं आहे की ज्या वेळेला आपण आपल्याला अज्ञानी समजतो तेव्हा शास्त्र सांगतं बंध कालेपी बंधा भावा. ज्यावेळेला आपल्याला मी बद्ध झालेलो आहे असं वाटतं त्यावेळेला सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात नसताची नसते नाही मी बद्ध झालो असं जो म्हणतो तो कारणं वाचून म्हणत असतो. म्हणजे बद्ध झाला नसताना नसता घेऊन या छंद माझे माझे नसते नाही मुक्त होता परिबळे झाला बद्ध घेऊन या छंद माझे माझे. या ठिकाणी हा जीव मुक्तच होता, तो बद्ध झाला असं त्याची मान्यता आहे. वास्तविक तो त्यावेळेला सुद्धा बद्ध झाला नाही. जसा रज्जू का रज्जूचा सर्पाचं ज्ञान झालं त्या सर्पज्ञानकाली देखील रज्जू रज्जू रूपानेच आहे. त्याप्रमाणे आपल्याला जरी मी बद्ध आहे असं म्हणत असेल तरी तो जीव तत्त्वता काय आहे? मुक्तच आहे. तुकाराम महाराज म्हणतात की जसं पुढील आंचे ओझे आपलं ज्ञानोबाराय म्हणतात पुढील आंचे ओझे आपल्या माथा घेजे तरी सांगे कान दाटे जे धनुर्धारा. जर दुसऱ्याचं ओझं आपल्या मस्तकावर घेतलं तर आपल्याला भार होणार नाही काय? तसं हे सगळं अज्ञान आणि अज्ञानाचं कार्य हे सगळं आपण काय केलं आपल्या मस्तकावर घेतलं आहे. मी अज्ञानी, अज्ञानाचं कार्य सुखदुःख ते माझं, हे शरीर अज्ञानाचं कार्य ते मी, बुद्धी मी, मन मी किंवा मन माझं. आता हे पुस्तक माझंही म्हणतो त्यावेळेला सुद्धा मी त्याच्याहून वेगळा आहे. तसं शरीर आपण मी म्हणतो तेव्हाही शरीराहून मी वेगळाच आहे, आणि शरीर माझं म्हणतो याचाच अर्थ मी त्याच्याहून वेगळा आहे. असा सगळा व्यवहार चालला आहे. आपली सगळी जी व्यवहारात
जीवन आहे या व्यवहारिक जीवनामध्ये देखील परमात्म्याने हे मानवी शरीरामध्ये असं उत्पन्न केलेले की आपोआप आपला भोग जो आहे सहज विचार केला तरीसुद्धा मनुष्याला आपोआप आत्मस्वरूपाकडे ओढ लागेल। आपण साधा विचार करतो की आपण म्हणतो सर्व रात्रंदिवस सगळे लोक पायाला भोवरा बांधून धावतात आणि सुखासाठी सारखी धावाधाव करतात, याचं कारण काय आहे? त्यांना विषयात सुख आहे असं वाटतं आणि म्हणून जर स्वप्न जरी पडलं तर स्वप्नातही विषयातच सुख शोधतो। जागृती अशीच त्याची शब्द स्पर्श रूप रस गंध ह्या पंचविषयाचं संपादन करून त्याचा भोगाने आपली तृप्ती होईल अशा प्रकारची भ्रामक समजूत सर्वच मानव मात्रांची होत राहते। परंतु जर आपण या ठिकाणी हे जे विषयात सुख आहे असं जर म्हटलं तर झोपेत सुख नाही का आपल्याला? आणि झोपेत विषय आहेत का? झोपेत विषय नाहीत आणि आनंद आहे की नाही? आनंद आहे। म्हणजे याचा अर्थ माणसाने सहज विचार केला तर सुषुप्तीमध्ये ज्या अर्थी आपल्याला कोणताही विषय नसताना प्रत्येक मनुष्य सकाळी उठल्यानंतर किती उत्साह थकले एवढा थकवा त्याचा आदल्या दिवसाचा एका क्षणामध्ये आपलं एका सुषुप्ती अवस्थेमध्ये जातो आणि तो पुन्हा एक नवीन ऊर्जा घेऊन त्या सकाळी उठतो आणि त्यावेळेला कोणते विषय भोगलेले असतात आणि त्याला कोणता आनंद आलेला असतो। पण कोणत्याही सुषुप्तीतून जागृतीत आलेल्या पुरुषाला विचारला झोपेत कसं काय तुझी झोप झाली तो म्हणतो खूप आनंद या ठिकाणी अहम सुखम अस्वाप्सम न किंचित आवेदिशम मी सुखाने झोपलो होतो मी काहीच जाणलं नाही। म्हणजे त्या ठिकाणी सुख होतं परंतु मी आता सुखी हे कळत नव्हतं कारण ते सुख अज्ञानाने आवृत्त होतं। म्हणजे ही भूजभूत जी अवस्था आहे ती आपल्याला असं दाखवते की जग अरे तू काय विषयाच्या पाठीमागे लागला, कोणताही विषय सुषुप्तीमध्ये नाही तरी तुझं तुला सुखाची अनुभूती आहे। ज्या अर्थी जागं झाल्यावर म्हणतो मी आनंदाने झोपलो होतो याचा अर्थ तिथं आनंदाचा अनुभव आला की नाही तुला, कारण स्मृती जी होती ती अनुभवपूर्विका असते म्हणून त्या ठिकाणी मी आनंदातच झोपलो होतो असं तू म्हणतो हेच सिद्ध करतं की विषय सुषुप्तीत नसताना शब्द नाही स्पर्श नाही रूप नाही रस नाही गंध नाही विषय तर नाही परंतु भोक्ता जो आहे तो ज्यावेळेला आपण पहिल्यांदा दिवसभर थकून आलो तर आता पंखा लावलेला आहे किंवा एअर कंडिशन आहे गादी पलंग आहे त्या ठिकाणी किंवा सुगंधी पदार्थ आहेत आणि मग काय आता आनंद दिवसभरचं कष्टाचं परिमार्जन आता होईल असं वाटतं। परंतु थोड्या वेळाने त्या पंख्यालाही विसरून जातो आणि मला हे सुख पाहिजे किंवा हा आनंद भोगतो ह्यालाही विसरतो भोगतेपणाला आणि तेव्हा खरी गाढ सुषुप्ती त्याला लागते। म्हणजे हे कळण्यासाठी काय करायला पाहिजे थोडा विचार केला कारण याच्यामध्ये स्वामी महाराज सांगायचे परमार्थ म्हणजे धांगडधिंगा नाही परमार्थ हा विचाराचा परमार्थ आहे। शांत मनाने विचार केला माणसं सगळा विचार करतात बाहेरचा विचार करतात सुख शोधतात ज्ञान शोधतात त्या ठिकाणी अमरत्व शोधतात परंतु कुठं बाहेर शोधतात। पण इथं या ठिकाणी पाणी मी मिन प्यासी मोहे सुनसुन आवत हसी मला वाटतं मीराबाईंचं पद आहे। मीराबाई म्हणतात पाण्यामध्ये राहिला आणि माशाला ताण लागली आणि तो अतृप्त राहिला असं कसं झालं? तसा हा जीव स्वतः मूळ आनंदाचा कंद असताना किंवा मूलभूत आनंदाचा स्रोत असताना त्या ठिकाणी विषय नसताना दररोज सुषुप्तीमध्ये आनंद भोगतो याचा अर्थ विषयांच्यामध्ये आनंद नाही तर आनंद जो आहे उलट सुषुप्तीमध्ये सगळे विषय टाकले तेव्हा त्याला हा आनंद भोगता आला। स्वामी महाराज सांगायचे की एखादा मनुष्य आहे तर त्या मनुष्या अशी एक जाहिरात केली की 2000 रुपयाच्या नोटा जर एखादा मनुष्य 15 दिवसात जो मोजील आणि झोप न घेता 15 दिवसात 2000च्या नोटा मोजेल तेवढ्या त्याला मिळतील आणि त्यांनी मात्र झोपायचं नाही। एकाने विडा उचलला मी करतो त्याला वाटलं एकदाचं दारिद्र्य कायमचं जाईल 15 दिवस झोप नसली तर कुठं बिघडतं। आता तुम्हीच सांगा किती जरी असलं तर किती दिवस तो जागा राहणार? त्या मोजता त्यांनी सांगितलं मला 5 मिनिट झोपू दे त्यांनी सांगितलं 5 मिनिटसुद्धा झोपता येणार नाही तुला हे 15 दिवस जागरण करावं लागेल नाही तर तुला दंड भरावा लागेल तुला हे पैसे तर मिळणार नाही। तो म्हणतो पैशाला आग लागू द्या मला झोपू द्या। म्हणजे सुषुप्तीतलं सुखसुद्धा ह्या 1 कोटी रुपयाच्या धनापेक्षा मोठं आहे अशा प्रकारची स्थिती आहे। आणि विषयात सुखाची काय कल्पना करायची? तर मनुष्याला जेव्हा स्वप्न पडतं तेव्हा स्वप्नामध्ये सगळं तिथं सूर्योदयसुद्धा होतो स्वप्नामध्ये सूर्योदय होतो स्वप्नामध्ये सगळे व्यवहार आपण करतो। म्हणजे स्वप्नात ज्याला यदादित्य गतम तेजो आदित्यामध्ये असणारं तेज परमात्मा म्हणतात माझं आहे का आपलंच आहे
खऱ्या अर्थाने आपलं स्टेज आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सुषुप्तीनंतर स्वप्नावस्था जी देवाने दिली, बरं तिचं प्रकाशन करायला कोण लागतं का? आपणच स्वतः त्याचं प्रकाशन करतो. रात्र अमावास्येची काळी रात्र असते आणि लखलखीत प्रकाश पाहतो, याचा अर्थ त्याला प्रकाश कोणी दिलेला आहे? मी दिलेला आहे. स्वयंप्रकाश कोण आहे? मी. म्हणजे स्वप्नावस्था आत्म्याचं स्वयंप्रकाशत्व किंवा छिद्रूपत्व, ज्ञानस्वरूपत्व सिद्ध करत असते. आणि जागृती अवस्थेमध्ये इंद्रिय आणि विषय यांचा संबंध होऊन सगळा व्यवहार चालत असतो. सगळा हा जो व्यवहार चालत असतो तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला इंद्रिय विषयाच्या संबंधाने ज्ञान जी होतात ते त्या ज्ञानाचं मूळ कारणसुद्धा कोण आहे? आपणच आहे. आणि आपली जर सत्ता नसली तर जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्था आपल्याला कळतात की नाही? म्हणजे याचा अर्थ जागृती येते आणि जाते, स्वप्न येतं आणि जातं, सुषुप्ती येते आणि जाते, परंतु आपण त्यांचा द्रष्टा असतो. कारण आपण काय म्हणतो, ज्या मला स्वप्न दिसलं त्यात मी, तोच मी जागृतीत आहे आणि त्यात मला सुषुप्ती आली. अवस्था जागृतीमध्ये स्वप्न सुषुप्ती नाही, स्वप्नामध्ये जागृती सुषुप्ती नाही आणि सुषुप्तीमध्ये जागृती स्वप्न नाही, परंतु त्या अवस्थांचा असणारा साक्षी जो आहे तिन्ही अवस्थांमध्ये भरलेला आहे, तो एकच आहे. असं कधी वाटतं? जागृतीचा अभिमानीला विश्व म्हणतात, स्वप्नाच्या अभिमानीला तेजस म्हणतात आणि सुषुप्तीच्या अभिमानीला प्राज्ञ म्हणतात. परंतु त्या अवस्था जर ते जर माझं स्वरूप असतं, जागृतीचा अभिमान मी धरला आता तेच माझं स्वरूप असतं, तर स्वप्नामध्ये मी जेव्हा जातो आणि पुन्हा सुषुप्तीमध्ये जातो तेव्हा त्याची अनुभूती मला सांगता आली असती का? कारण जागृतीचा अभिमानी विश्व जेव्हा जागृत अवस्था संपली तेव्हाच गेला, सुषुप्तीचा अभिमानी जेव्हा सुषुप्ती संपली तेव्हाच गेला, पण त्या तिन्ही अवस्थांचा प्रकाशन करणारा मी आहे असा जीवाला अनुभव आहे. म्हणून या ठिकाणी तिन्ही अवस्थेंचे निद्वारे उपाधी उपहिताकारे भावाभाव रूपस्फुरे दृश्य हे जे ते आगवाच मी द्रष्टा अनुभवाचा सुबटा धेंडा तो नाचे असं त्यांनी लिहिलं. ज्याला हे आत्मज्ञान होईल तसं लग्नाचं वरातीमध्ये धेडा नाचवतात त्याप्रमाणे ज्याला मी आत्मज्ञान झालं त्या पुरुषाला मी आनंद घन आहे, मी स्वयंप्रकाश आहे, मला उष्ण्या प्रकाशाची, उष्ण्या ज्ञानाची आवश्यकता नाही, मला उष्ण्या असणाऱ्या विषयाची आनंदाची आवश्यकता नाही, मला या ठिकाणी मला अमर होण्यासाठी कोणत्या बाहेरच्या साधनाची गरज नाही, कारण मी स्वतःच काय आहे. शृण्वंतो अस्य अमृतस्य पुत्रः आये आये धामानि दिव्यानि तस्तो. वेद सांगतो अरे तुम्ही मरके जीव नाहीत, या ठिकाणी तुम्ही अमर नित्य अमर असणारे या ठिकाणी देवता स्वरूप तुम्ही आहात. देवता स्वरूप म्हणजे दिवी, दिवू धातूचा अर्थ आहे तुम्ही स्वयंप्रकाश अशा प्रकारचे आहात. म्हणजे हे जर आपल्याला एकदा कळलं तर आपण पाठीमागं विषयाच्या, ज्याला आत्मा कळलं तो विषयाच्या दारात सुखासाठी जाणार नाही आणि कोणाकडेही ज्ञानासाठी हात पसरणार नाही. कारण ही जी सर्व ज्ञान आहेत हे आपण काल पाहिलं की तूल अज्ञानाची निवृत्ती करणं हा पुरुषार्थ नाही, मूल अज्ञानाची निवृत्ती करणं हा पुरुषार्थ आहे. आणि हा पुरुषार्थ ज्याला प्राप्त झाला तर तो काय म्हणतो? तुका म्हणे मुक्ती परिणली नवरी आता दिवस चारी खेळी मिळी. त्याला ब्रह्माधिक पद जरी आली तर ब्रह्माधिक पदे दुःखाची शिराणी तेथे दुश्चित्त धनी जडो देशी. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म जे जे कर्मधर्म नाशिवंत. कोणत्याही कर्मापासून प्राप्त होणारं जे फल आहे ते नाशवान फल आहे. आमचं जे स्वरूप आहे ते या ठिकाणी नैष्कर्म्य स्वरूप आत्मा असं आम्ही आहोत असं ज्याला कळलं तर त्याला ह्याचं ह्या जगामध्ये जीवन लोक काय करतात? सुखाची याचना किंवा सुखाची आशा करत जन्म काढतात. सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षणिक मुक्ती यत्न नाही केला धिंडता दिशा शीन पावला मायाविष्टीला जीव माझा माझे स्वहित नेनती कोणी अशा प्रकारची स्थिती आहे. आणि ज्याला हे कळलं त्याला नित्य नवा दिस जागृतीचा, ज्याला हे आत्मा कळला आणि जीवन उरलं तर त्याच्या जीवनामध्ये दुःख स्वप्नात देखील नाही, त्याच्या जीवनात केवळ आनंदच आनंद आहे. स्वामी महाराज सांगायचे की मनुष्याला ज्ञान व्हावं आणि त्याचं आयुष्य वरावं. याच्या ठिकाणी जसं एखादा मनुष्य आहे आणि त्याला पेन्शन मिळाली आणि दुसऱ्या दिवशी हार्ट अटॅक आला, काय उपयोग आहे? तसं हे जे ज्ञान आहे हे ज्ञान तारुण्यातच मनुष्याला ज्ञान व्हावं. पाचव्या अध्याय सांगितलं शक्नोते हय वय सोढुम प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवम वेगम सयुक्ता स सुखी नराह. स्वामी महाराज आनंद आपले आनंदगिरी स्वामी लिहितात शक्नोती हे वय आह सोडून ह्या श्लोकावर लिहितात
कि खरा सुखी तोच आहे, खरा नर पण तोच आहे, आणि खरा योगी तोच आहे कि ज्याने तारुण्यामध्ये कामक्रोधाचे वेग सहन केले आणि ह्या जीवनाचं सार सर्वस्व असणारा आत्मा त्या आत्म्याचा वेध घेतला, त्या आत्म्याचं दृढ अपरोक्ष ज्ञान करून घेतलं आणि आपलं जीवन निहाल करून घेतलं, असा पुरुष खरा भाग्यवान आहेत। आणि म्हणून हे भाग्य आपल्याला वाटायला यायचं असेल तर फक्त याच्यामध्ये एक आहे की ही शांतिकथा जी आहे ते शांतीचं स्थायी भाव कोणता आहे, शांतरसाचा वैराग्य हा स्थायी भाव आहे। व जसा पाठीचा कणा आहे, जर पाठीचा कणा मनुष्याचा मोडला तर तो भुईसपाट होतो, तसं वैराग्य हा शांतरसाचा स्थायी भाव आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणता ना शंतनोती, ज्याच्यामध्ये कल्याण मंगल याचाच विस्तार आहे, केवळ व्यापक आनंदाची अनुभूती आहे, त्यासाठी फक्त वैराग्य आपल्याजवळ पाहिजे। की ते सांगतात की त्रिवर्गो ऐसा सांडणे, अगोदर उठिलेने वैराग्य जेने, उठिलेने वैराग्य जेने, त्रिवर्गो ऐसा सांडणे का वमुनिया सुने आताची गेले। ज्या पुरुषाने या ठिकाणी फक्त जीवनामध्ये वैराग्य पाहिजे, वैराग्य ज्याच्या ठिकाणी आहे, तर अशा पुरुषाला की जसं कुत्र्याने केलेली वांती खाण्याची कोणी इच्छा करणार नाही, त्याप्रमाणे हे जे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, या स्वप्नीचा आभासे भद्र जाती, या ठिकाणी हां ते हे विषय वैराग्य जे आत्मलाभाचे भाग्य, जेने ब्रह्मानंदा योग्य जीव होती, ह्या विषयाचा त्याग करण्याची ज्याचे सामर्थ्य नाही तो पुरुष ह्या ब्रह्मविद्येचा अधिकारी कधीही होऊ शकत नाही। ज्याला विषयात रस आहे, स्वामी महाराज सांगायचे विषयात रस नाही रस त्यात नाही, रस्त्यात नाही रस त्यात नाही असं सांगायचे, विषयामध्ये रस नाही, रसरूप आहे आत्मा, आणि त्या रसरूप आत्म्याचं जर तुम्हाला ज्ञान करून घ्यायचं असेल तर तुमच्या ठिकाणी वैराग्य असेल, वैराग्यवानाला शांती प्राप्त होते, दुसऱ्याला शांती प्राप्त होत नाही। बाकी ज्यांना फक्त काय शांती ही फक्त स्वामी महाराज सांगायचे, लोक नाव ठेवतात आपल्याला शांती लाभावे म्हणून मुलाचं नाव शांती ठेवतात, आणि शांती जशी मोठी मोठी होत जाते तशी तशी तिच्या लग्नाची याला काय होते चिंता लागते, अशांती होत जाते। ही शांती जी आहे ही शांती चिरशांती आहे। आपण सगळ्या जे हे म्हणतो ना उपनिषदामध्ये शांतीपाठ, प्रत्येक वेळेला काय म्हणतो आपण ओम शांती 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 असं आपण म्हणतो। ओम ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रम पश्येमाक्षभीर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वां सस्तनूभिर्व्यसेम, देवहितं यदायुः स्वस्तिन इन्द्रो रुद्धश्रवाः, स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः, स्वस्तिनस्तार्क्षो अरिष्टनेमिः, स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु। ओम शांति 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 असं आपण म्हणतो। तीन वेळा शांतीचा प्रयोग करतो का, तर जीवनामध्ये आलेली जेवढी आध्यात्मिक दुःखाने लोक गांजलेली, आध्यात्मिक दुःख म्हणजे काय की जे आपल्या शरीरासंबंधाने होणारे रोग वगैरे किंवा मनाला होणाऱ्या चिंता काम क्रोध इत्यादीच्यामुळं होणाऱ्या मनाच्या आधी लागलेल्या त्याला अनेक प्रकारच्या चिंतेनं त्याचं जे अंतकरण होरपळत राहतं, त्या मानसिक चिंता आणि शारीरिक रोग याला मिळून म्हणतात आध्यात्मिक दुःख। आता दुसरं दुःख कोणतं आहे, आधिभौतिक दुःख, आपल्या शत्रू किंवा सर्प विंचू व्याघ्र यांच्यापासून होणारं जे दुःख आहे त्याला आधिभौतिक, आपल्याहून भिन्न असणाऱ्या पदार्थापासून होणारं दुःख, किंवा त्याला तिसरं दुःख आहे आधिदैविक दुःख, एकदम महापूर आला आता जसं सध्या वातावरण आहे, किंवा अतिवृष्टी झाली, किंवा गेल्या वेळेची पाण्याचा दुष्काळ होता अनावृष्टी होती, किंवा ज्याला जनपदोध्वंसक व्याधी असं म्हणतात, आता सगळ्या समाजावर एखादा रोगाचं आक्रमण होतं, हे दैवी सामुदायिक पापाचं हे फल आहे, समष्टी पापाचं, आणि ते सर्व समाजाला ते भोगावं लागतं एकाच वेळेला, तर त्यावेळेला हे जे संकट आहे याला म्हणतात आधिदैविक दुःख। आता ह्या आधिदैविक दुःख ही त्रिविध दुःख आहेत जीवाच्या पाठीमागे लागलेली, परंतु ज्याला ज्या पुरुषांनी कितीही जरी प्रयत्न केले तरीसुद्धा ह्या त्रिविध दुःखाची निवृत्ती होत नाही। आता औषधं घेतली, आता काही उपाय निघाले, उद्या लस निघेल, उपाय होतील, दुसरे रोग होतील की नाही, आणि आता आता असं म्हणतात की करोना पुन्हा 6 महिन्यांनी 3 महिन्यांनी पुन्हा त्याच पेशंटला झाल्याचं सांगता येतं, याचा अर्थ निवृत्ती आज जरी झाली तरी ती लयरूप निवृत्ती आहे, ती आत्यंतिक निवृत्ती नाही, काही काळापुरती ती निवृत्ती होते। आधिभौतिकसुद्धा शत्रू वगैरे
पुन्हा भेटू शकतात, आधीदैविक दुःख पुन्हा पुन्हा वाट्याला येऊ शकतं, आणि ह्या दुःखाच्या निवृत्तीचा जीवाजवळ कोणत्याही प्रकारचा उपाय नाही। तेव्हा ह्या त्रिविध दुःखाची निवृत्ती करणारं साधन कोणतं असेल, तर ते आहे आत्मज्ञान। हे सत्यातलं सत्य आहे। आता लोक म्हणतील की हे अव्यवहार्य वाटतं वगैरे, तर त्यांचं त्यांना विचार लकलाव याच्यामध्ये। हे ऋषीमुनींचे विचार आहे, अनादिकालापासून अपौरिषेय वेदाने केलेले आहे, श्रुती प्रामाण्य आहे, याला तर्काने ही गोष्ट शुद्ध होते, युक्तीने, आणि प्रत्येकजण याचा अनुभव घेऊ शकतो। की या ठिकाणी सॉक्रेटिस आहे, त्याला मरणाची भीती वाटली नाही। आज जर सॉक्रेटिस तो वास्तविक सॉक्रेटिसला कुठंतरी हिंदू संस्कृतीचा थोडा वारसा मिळाला असावा, पण त्या सॉक्रेटिसला जेव्हा त्याचं असं वर्णन सांगतात की सॉक्रेटिसचा इतके लोकप्रिय झाला तत्त्वज्ञानामुळं, त्याला वास्तविक हे अपौरुषेय वेदा की जे परिपूर्ण तत्त्वज्ञान आहे ते त्याच्यापर्यंत पोहोचलं नव्हतं, पण रात्रंदिवस त्यांनी केलेल्या विचाराने नेमकं हे जगताचं स्वरूप काय आहे, जीवाचं स्वरूप काय आहे, ह्या जगताचं नियंत्रण कुठून होतं, मनुष्याला सुखाची जी काय आस आहे आणि दुःख निवृत्तीची आस आहे ती कशाने पूर्ण होईल, विचार करता करता ह्या तत्त्वज्ञानी जगना त्या काळातल्या असणाऱ्या त्या ग्रीक देशातल्या लोकांना एवढं मार्गदर्शन केलं की सगळे लोक त्याचे शिष्य झाले, म्हणजे सगळे लोक त्याचे पुरस्कार करणारे झाले, त्याचा सत्कार ठेवला होता। तर असं सांगतात की ज्या वेळेला सॉक्रेटिसचा सत्कार केला, एका वाळवंटामध्ये ठेवला, आणि त्या वाळवंटामध्ये इतके लोक जमा झाले, तिथं राजाला पण बोलावलं ह्याच्यामध्ये, तर ती इतकं तो सत्कार झाला। त्या सत्काराच्या उत्तर देताना त्या सॉक्रेटिसला उत्तर द्यायला सांगितलं, तर त्या सॉक्रेटिसने उत्तर दिलं की ॲज फॉर मी ऑल आय नो इज आय नो नथिंग। त्याचा अर्थ असा आहे की तो सॉक्रेटिस म्हणतो की माझ्यापुरतं सांगायचं झालं, तुम्ही जरी माझा सत्कार करत असाल तरीसुद्धा माझ्यापुरतं सांगायचं झालं तर मला एवढंच ज्ञात आहे की मला काहीच कळत नाही, मला एवढंच कळतं की मला काहीच कळत नाही, असं सांगतात। त्यांनी त्या वाळवंटात एक काठी, अणकुचीदार काठी घेतली आणि ती वाळवंटातून उलटी केली, तर त्यांनी सांगितलं की हे सगळ्या वाळवंटाच्या ह्या काठीच्या टोकावर जेवढा कण आहे तेवढं माझं ज्ञान आहे, असं त्यांनी सांगितलं। त्याप्रमाणे म्हणजे इतका तो नम्र होता, आणि आपलं चिंतन याच्यासाठी चाललं आहे की हे जेव्हा त्याला कळलं की त्याला एक वस्तू ह्या सर्वांच्या पाठीमागे, सगळं विनाश्य आहे, उत्पत्तिवान आणि विनाशशील आहे, अनित्य आहे, हे स्वप्नाप्रमाणे भासमान होणार आहे, ते खरं तर त्याला अनित्यतेपर्यंतच मनुष्य स्वतंत्र बुद्धीनं जाऊ शकतो, जीव ब्रह्माचं ऐक्य त्याला स्वतंत्र बुद्धीनं कळू शकत नाही, अपौरुषेय वेद प्रामाण्याशिवाय त्याला जीव ब्रह्म ऐक्य किंवा सर्वम खलविदम ब्रह्म हा बोध होऊ शकत नाही, असं ही गोष्ट निश्चित आहे। परंतु त्या सॉक्रेटिसला कळलं की ती हे कशाने कळलं, त्याला अनुमानाने, की हे सर्वच्या सर्व जे जगत आहे ह्या विनाशी जगताच्या पाठीमागं काहीतरी अविनाशी असं अधिष्ठान असलं पाहिजे। वेदांताचा मूळचा सिद्धांत आहे, भ्रम जरी होतो आपल्याला रज्जूवर सर्पाचा, पण रज्जू सत्य आहे म्हणून आपल्याला सर्प भ्रमात दिसतो, त्याप्रमाणे आपला आत्मा जर सत्य असला तरच आपल्याला हे असं दुःख रूप द्वैतात्मक असं जगताचा भास होऊ शकतो। म्हणून या ठिकाणी तो सॉक्रेटिस या बोधावर गेला। परंतु त्याच वेळेला त्या राज्यामध्ये काही असणाऱ्या विघ्न संतुष्ट लोकांनी असं सांगितलं राजाला, उद्या हा राजा होऊ शकतो ह्या देशाचा, तेव्हा हे एक तुमच्या जीवनातला मोठा प्रतिबंध आहे, असं कळल्यावर राजाचं मन बदललं आणि राजाने त्याला जहर द्यायला सांगितलं, त्याला जेलमध्ये डांबून ठेवलं आणि त्या तुरुंगामध्ये आज्ञा केली की याला अत्यंत त्याला काय जालिम विष याला देण्यात यावं, आणि ती जालिम विषारी वनस्पती वाटत असताना तो जो जल्लाद होता तो वाटत होता आणि सांगितलं की सूर्यास्तापर्यंत हे विष देऊन याचा देहांत झाला पाहिजे। तेव्हा तो विष वाटत होता, सॉक्रेटिस समोर बसलेला होता, त्यांनी विचारलं की हे काय करता तुम्ही, तर त्यांनी सांगितलं का महाराज तुम्हाला सांगावं वाटत नाही, कारण काय हे एक विष आहे, विषारी वनस्पती आहे, आणि ह्या विषारी वनस्पतीचं विष मी तुम्हाला देणार आहे। बरं ते म्हणे मग काय होणार, तर ते म्हणे त्याच्यानंतर तुम्ही मरणार। त्यांनी सांगितलं मरण, मला मरण, कारण त्याच्या दिवशी अमर आत्मा जो आहे ते जर माझं स्वरूप असेल, व्यष्टी उपही चैतन्य जरी मनुष्याला कळलं
आणि ते जर आसंग आहे, जसं सांख्य तत्वज्ञान किंवा योग तत्वज्ञान हे जे आहेत यांना आत्मा कळला पण आत्म्याचं ब्रह्मरूपत्व कळलं नाही, तसं त्याला जरी आत्मा हा मरणारा नाही आणि अमर असं एक तत्व आहे ते मी असू शकतो असं जर वाटलं तर त्यांनी सांगितलं अमर आत्म्याला तर मरण नाही, तेव्हा मरण येतं कसं काय आणि येतं कोणाला हे मला पाहू दे. त्यांनी सांगितलं थोडी घाई कर, दे मला पाहू दे तरी, ह्या विषयात मनुष्य मरतो म्हणजे काय होतं, मी कसा मरतो, मी मरू शकत नाही, असा त्याचा निश्चय झाला. याचा अर्थ असा आहे की त्या मनुष्याला जरी समोर मरण जरी दिसलं तरी आत्मा हा अमर आहे, आत्मा हा सच्चिदानंद घन आहे, याची ज्याला प्रतीती आली त्याला कळले ज्याला आत्मा मी आयसे आणि हे ज्वर बाधती कैसे, हे त्रिविध ताप त्याच्या पुढं कधीच येऊ शकत नाही. बाह्यदृष्ट्या आपल्याला जरी दिसले तर तो स्वतःला त्याच्या आत्मस्वरूप आत्मा समजतो आणि त्या आत्म्यामध्ये याचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. खरं आपलं ऋषीमुनींचं रक्त आहे, आपली ही भारतीय वैदिक परंपरा जी आहे ती आत्मज्ञानाला महत्त्व देणारी आहे. आज आपण जे रात्रंदिवस विषयात रंगलो किंवा त्रिविध तापाने गांजलो याचं कारण आपण आपल्या मूळ स्वरूपाला विसरलो. आपल्या इकडचं आपली अशी संस्कृती आहे की आपण प्रेतयात्रेला जातो, लोक म्हणतात काय मेलं म्हणजे गेलं, पाण्याचा बुडबुडा हे क्षणिक आहे असं आपल्याकडं साधा मनुष्य म्हणू शकतो. याचं कारण असं आहे की आपल्या मूळ रक्तातच ऋषीमुनींनी हे आपल्याला बिंबवलेलं आहे, परंतु आपण मात्र त्याच्याकडे डोळे झाक करतो आणि ह्या पाश्चात्य संस्कृतीच्या जे काही मोह आहे त्या मोहाला बळी पडतो. वास्तविक ही आपली हे माझी मिराशी आपली ही वतनदारी आहे. आजकाल जर तुम्ही ऋषिकेश बद्रीनाथ अशा ठिकाणी जर गेलो आपण हरिद्वार तर तिथं आपल्याला दिसतं की अनेक प्रकारचे जे परदेशी लोक आहेत ना प्रवासी लोक मोठी एक तर पिशवी त्यांच्या ते पाठीमागं टांगलेली असते आणि ते सारखे भटकत असतात. त्यांचं कारण असं आहे की त्यांच्या देशामध्ये ह्या संस्कृतीला कुठल्याही प्रकारचं स्थान नाही आणि त्यामुळं त्यांचा समाधानाचं त्यांना कुठेही बुंद सापडत नाही आणि त्यांना हे माहीत आहे की भारतभूमी ही धन्यभूमी आहे. त्याचं कारण आपल्याकडे किती दारिद्र्य असू द्या, रोगाचा प्रचार प्रसार असू द्या, परंतु आपल्याकडं जे अध्यात्मधन आहे परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण ते काय विचारत असतात, आले का इथं जवळ कुठं एखादा आश्रम आहे का, एखाद्या गुहेमध्ये कोणी साधू साप राहतात का, आम्हाला त्याची भेट होईल का, मग ते दुभाषिक घेतात त्याच्याबरोबर आणि त्या तिथं जातात आणि त्याला आपल्या मला समाधान कशाने मिळेल असं विचारतात. म्हणजे सगळं जगत जे आहे ते सगळं जगत ज्या भारताकडं एक मार्गदर्शक आपल्या समाधान प्राप्त करून देणारं शाश्वत शांती प्राप्त करून देणारं तत्वज्ञान संपन्न राष्ट्र पाहतं आणि त्या राष्ट्रातल्या आपल्याला विचारलं की ज्ञानोबारायांचं काय ऐश्वर आहे तर ते म्हणतात ज्ञानो ज्ञानदेव नाम तो सुना आहे, ज्ञानेश्वरी नाम तो सुना आहे. म्हणजे याचा अर्थ त्याचा परिचय नाही. याचं का परिचय नाही तर आपणच आपलं स्वतःचं असणारं धन त्या धनाला आपणच पारखं झालो तर आडात नाही तर पोऱ्यात कुठं नेणार, आपण लोकांना काय देणार आहे, अशा प्रकार स्थिती आहे. नाहीतर काय आपले पूर्वज आहेत, त्या विवेकानंद स्वामी अमेरिकेला गेले आणि त्या सर्वधर्म परिषदेमध्ये त्यांनी एकच शब्द माझ्या बंधू भगिनींनो असा शब्द योजला. माझ्या बंधू भगिनींनो म्हटल्याबरोबर ज्या टाळ्या पडल्या आणि लोकांच्या हृदयात जो आल्हाद निर्माण झाला, कारण त्यांना फक्त जेंटलमन म्हणण्याची सवय होती, सभ्य स्त्री पुरुष हो, परंतु त्यांच्याशी नातं हृदयाचं जोडणारं हे राष्ट्राचं जे काही संस्कृती आहे ती संस्कृतीतला एकच शब्द माझ्या बंधू भगिनींनो माय ब्रदर्स अँड सिस्टर्स असं म्हटल्याबरोबर त्यांना एवढा आल्हाद झाला. त्याच काळातले असणारे आपले स्वामी रामतीर्थ त्यांनी त्याच्या पुढं कडी केली. त्यांनी तर सांगितलं बंधू भगिनींनो नाही, खराब देश शिकवणार आहे, तुम्ही आत्मरूप आहात, सर्वम यद अयम आत्मा सर्व आत्मरूप आहे. जेव्हा रामतीर्थ व्याख्यान करतात त्यावेळेला लोकांनी टाळ्या पिटल्या नाही, लोकांनी डोळे झाकले आणि त्यांच्या व्याख्यानाचे शब्द मागं पडून त्यांच्या आशयाशी समर्थ झाले. का शब्द कोणते होते, माझ्या आत्मरूप बंधूंनो, तुम्ही माझ्याहून भिन्न नाहीच आहे, अशा प्रकारची आपली स्थिती आहे. परंतु आपण मात्र काय दरिद्री आपलं श्रीमंत बापाची दरिद्री मुलं अशा अवस्थेमध्ये झालो. तेव्हा हा क्षेत्रज्ञ विचार जो आहे हा ज्ञानोबारायांनी जो मानलेला विचार आहे तर ह्या विचाराच्या आपण अत्यंत जवळ गेलं पाहिजे. आणि ते जवळ जाण्यासाठी मार्ग कोणता आहे, आजकाल आपल्याला कुठं जाता आलं नाही तर ज्ञानोबारायांच्या अंकावर बसून लढीवाळ असं अज्ञान बालक होऊन ते जे शब्द आहेत त्या शब्दांच्या अर्थाचा या
यथाशक्ती यथामती विचार करणं, काल सांगितल्याप्रमाणे तत्चिंतनम तत्कथनम त्याचंच कथन करणं, त्याची चर्चा करणं, असं जेव्हा आपण करू त्यावेळेला ही माऊली आहे या ठिकाणी. जरी संपूर्ण विश्वामध्ये संतच आहेत, परंतु हे विश्व संत असं आपण म्हणतो, किंवा विश्वाची खरी चिंता करीतो विश्वाची हे म्हणणारे आपले संत आहेत. आणि त्याच्यामध्ये हा विचार की मानवजात समृद्ध व्हायची असेल, सुखी व्हायचे असेल, तर त्याला एकच उपाय आहे आणि ते म्हणजे हे अध्यात्म ज्ञान. हे काय सांगतात, अध्यात्म माझी विभूती आहे ब अध्यात्मविद्या विद्यानाम, ही अध्यात्मविद्या आत्मानम अधिकृत्य, आत्मसंबंधाने चिंतन केलं पाहिजे. मी कोण आहे याचा विचार, लोक बाहेरचाच विचार करत बसतात, सगळं आयुष्याचे आयुष्य जातं, परंतु नेमका मी कोण आहे. लोकांना इतकं असं वाटतं, करमणूक होते, दुसऱ्याचे दोष पाहायचे, दुसऱ्याचे गुण पाहायचे, परंतु आपल्या इथं स्वतःच्या डोळ्यात मुसळ आहे दिसत नाही, आणि आपलं दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतंय. अशा प्रकारचं आपण अंतर्मुख होऊन आपण कोण आहोत याचा विचार करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या गोष्टीचा विचार, तो विषय हा अध्यायाचा मुख्य विषय आहे. तेव्हा माऊली या ठिकाणी सांगतात की पण ही गोष्ट कधी होईल तुम्हाला, पार्था परिशिजे, मनुष्याने पहिल्यांदा आपली संस्कृती काय आहे याच्यासाठी, आपली संस्कृती जी आहे त्या संस्कृतीची सगळी ध्येयधोरणं किंवा साधनानुष्ठान करण्यासाठी आपली प्रवृत्ती असली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्याला मार्ग दावनी गेले आधी दयानिधी संतते, तेनेच पंथे चालो जाता न पडे गुंथा कोठे काही, अशा प्रकारची स्थिती. म्हणून आपण त्यांचा मागोवा घेत घेत या ठिकाणी आपल्या स्वरूपात आपल्याला प्रवेश जर झाला, तर आपल्याला खऱ्या अर्थाने ह्या दुःखाची कायमची परिसमाप्ती होईल आणि ह्या आनंदाच्या राशीवर आपण आरूढ होऊ. पण ह्यासाठी आपल्याला जी किंमत मोजावी लागते ती मुख्य किंमत आहे ज्ञानोबारायांच्या दृष्टीने वैराग्याची. आणि ते वैराग्य आपल्या अंतकरणामध्ये जागृत व्हावं आणि त्या वैराग्याचं फल आपल्याला तत्त्वज्ञान प्राप्त व्हावं, हे अध्यात्मज्ञान प्राप्त व्हावं, मी ब्रह्म आहे अशा प्रकारच्या आपल्या बुद्धीचा निश्चय व्हावा. आणि ती बुद्धी जी आहे त्या बुद्धीनं मी देह आहे ह्या निश्चयाची निवृत्ती करावी. आणि मी बुद्धी आहे आपलं मी देह आहे याला घालून त्या ठिकाणी मी ब्रह्म आहे ही सुद्धा एक वृत्तीच आहे, तीही वृत्ती निवृत्त व्हावी. आणि केवळ आपण आपल्या स्वरूपाने आनंद घनत्वाने आपण अवशिष्ट राहावं आणि उरले उपाधी कारणे ते त्वा विचले दर्शने. आपल्या वारकरी संप्रदायाचं जे काही आरंभ आहे तो होतो निष्काम कर्मापासून आणि त्याची परिसमाप्ती होते नैष्कर्म्यामध्ये. तर या ठिकाणी हे आपण विसरून जातो आणि जिथं सकाम उपासना करायला लागतो किंवा कधीकधी विधीचंही उल्लंघन करून आपल्या मनोवांछित भोगाची तृप्ती करण्याचा आपण ज्याला निरर्थक अशा प्रकारचा अनर्थक असा प्रयत्न करतो, याच्यापासून भगवान माऊलींनी आपल्याला दूर करून आपलं वास्तव स्वरूप आहे तिथे आपल्या अंतकरणाच्या वृत्तीची स्थिरता करावी, लय करावा, बाध करावा, स्वरूपाला अवशिष्ट ठेवावं अशी माऊलींच्या सत्तेतून माऊलींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या चिंतनाला विराम देऊ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.